गुड मॉर्निंग फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल मराठी ब्लॉगर दीपालीवर। तर फ्रेंड्स, आता वाजलेले आहे सकाळचे 8:30 आणि कसं आहे एवढ्यात आहे ना थंडी खूप पडत आहे आणि आमच्या घरामध्ये आहे ना सूर्याची किरण थोडीशी कमीच येतात। तर एवढ्यात थंडी खूप वाढलेली होती। तर उर्वीला आहे ना खूप थंडी वाजत होती, म्हणून मी सर्वजण आहे ना उर्वीला घेऊन मस्तपैकी उन्हामध्ये उभे होते, कारण की उर्वीला आहे ना खूप सर्दी झालेली होती आणि कसं आहे आतमध्ये सर्व थंड होतं। तर तिला पण खूप छान वाटत होतं बाहेर आल्यानंतर। तू का आधी गोटे खेळून आले काय? हाँ ए उठते थे जाने का मन करता है उसको नीचे ते तुमच्याकडे पाहायला नाही भेटत ना, ते म्हणून त्याला त्याची हरी काय हा गोकुळ भेटत नाही तिकडे तुमच्याकडे पाहिले। तुमच्याकडे भेटते ते पण जंगला आहे आहे ना गोकुळ हो आहेत क्या होता है गोकुळ? ये ऐसा जंगली झाड़ है वो। अरे ये काटे चिपकते अंगाला ते। ये काटे वाला झाड़ ऐसा। और याला तक कलर जाता कधी प्रोग्राम केलेला आहे। झिंगूर कशाला कलर? झिंगूर नाही आहे ते। दही मलाई दही थोड़ा वेळ करेन मी। ढोकळा हेल्दी ढोकळा कधी हेल्दी नसते। तुला ढोकळा कधी हेल्दी नसते, पण नाही कधीच नाही। गुजराती लोग ढोकला खाते पाहिजे कसते लोक मामा कुठून आला डबल मामांचे नव्हते। तिकडे सागर मामाची आठवण काढून घेतली। मोबाईल वर बसली का तू? बसले राव मोबाईल त्याच्यामध्ये मामा आहे तिचा पडशील ना बाबा ओळख नाही तू नाही ना पडत नाही ते काय पाहिजे? आणि सर्वांचा नाश्ता झाल्यानंतर आम्ही दोघी जणी आलो होतो मार्केटमध्ये, कारण की मला थोडंसं सामान घ्यायचं होतं। आणि माझं सर्व सामान घेऊन झाल्यानंतर इथे आहे ना ताईला खूप छान पडदे दिसले आणि ताईला ताईच्या रूमसाठी पडदे पाहायचे होते। तर इथे आहे ना ताईने खूप सारे पडदे पाहिले, तर त्याच्यामधले म्हणजे चालू होतं ताईचं बघणं की बा कोणता पडदा कोणत्या पडद्यासोबत सूट होतो। तर ताईने इथे भरपूर पडदे बघितले। तर चला तर मग आता बघूया पुढे आणखीन की ताई आणखीन कोणते कोणते पडदे बघणार आहेत। तर इथे आहे ना ताईचं आणि यांचं डिस्कशन सुरू होतं की बा या दोघांचं कॉम्बिनेशन कसं वाटते, नाही तर बा आणखीन आपण दुसरे पडदे बघूया, कारण की कसं आहे मला पण माझ्या रूमसाठी पडदे पाहायचे होते। तर इथे आहे ना अगोदर ताईने ताईंच्या रूमसाठी पडदे बघून घेतले आणि त्याच्यानंतर मग मी पण पाहिले, पण कसं आहे माझ्या रूमचा आणखीन कलर झालेला नाही आहे। तर म्हणून मग मी विचार केला की बा एवढ्या लवकर तर मी पडदे घेणार नाही आहे, की बा पुढे चालून जर माझ्या रूमचा जर कलर चेंज करायचा असला, म्हणजे आणखी कलर झालेला नाही आहे, तर त्याच्यानुसारच मग मी माझ्या रूमसाठी पडदे घेणार। तर बस मग इथे आहे ना ताईने फक्त ताईंच्या रूमसाठी पडदे घेतले आणि मी पिलो कव्हर घेतल्या। आणि जे मला पडदे पाहिजे होते ना, हे तर पडदे मी आता नंतरच घेणार आहे, म्हणजे जेव्हा माझ्या घराची पूर्ण कलरिंग झाली ना त्याच्यानंतर मग मी पडदे घेणार आहे। तसं तर मला माझ्या रूमसाठी आणि खालच्या हॉलसाठी आईच्या रूमसाठी मला पडदे घ्यायचेच आहेत। तर अगोदर मग आम्ही आमच्या घराचा कलरिंग करून घेऊ आणि त्याच्यानंतर मग मी सर्व रूमसाठी आणि हॉलसाठी पडदे घेणार आहे। चला हो ना गेले
नाही हे थोडा वेळ ठेवा लागते ना. देख ना धीरे एक गेला गया रे भाई. त्याच्यातून थोडा वेळ ठेवा लागते. हा. ते जास्त वेळ नाही ठेवा लागते. बघू मस्त लो थांब कू मग घ्या माही एक बात बोलू क्या सच्ची में बहुत अच्छी बनी. हा लवकर लवकर आम्हाला करायचं आहे म्हणून सोडून द्या. आणि मला ना ते जे आपलं असतं ना ते शिकायला दिलं. ते यात्रेत जाणार होतो ना पण काही आपण आल्याशिवाय जायचं नाही. आम्ही कालच जाणार होतो. माझी ऍपल खाऊन राहिली. बाळ काय खाते बाळ खाते बाळ माझं ऍपल खाऊन राहिलं. ऍपल खाते का? अच्छा तू खाता का आदवी देऊ का तुला हे ना. त्याला त्याला पोळी पाहिजे. मोबाईल नाही पोळी टाकली का तू मॅक्रोवेव्ह मध्ये. बघू आता आपण कसं बनते. बरोबर दिसत नाही याच्यात. फुगते की नाही फुगत काय नाही. एक्सपेरिमेंट करणं चालू आहे. पहिल्यांदा एक्सपेरिमेंट करणं चालू आहे. मॅक्रोवेव्ह मध्ये पोळी बनवून बघू आलो आम्ही. फुगडी घ्या. फुगडी घ्या बनवू आली पोळी. हा थोडा होऊन घ्या. दीपालीला टेन्शनच नाही. दीपाली 15 घंटे हा एक पोळी बनवण्यासाठी बनते का काय माहिती. बनवण्यासाठी नाही जेवढे केस आहेत ना तेवढे इलेक्ट्रिकचं बिल भरू एक पोळी बनवण्यासाठी 1 युनिट. म्हणजे 10 रुपयाला 1 पोळी बनणार ते आपल्याला नाही. नहीं मैं होनी की अभी हो रही है. पलटा दे हाँ अशी बन झाली ती थोडा वेळ अजून व्हायची आहे. और रख दे. टाइमपास एक्सपेरिमेंट सक्सेसफुल. अरे हाथ जलने लगा था तवे पे. थोड़ा टाइम बढ़ाना था उसका. हाँ उनको पॉज कर दो. राइस नहीं चाहिए अपने को ये चाहिए. रोटी का ऑप्शन नहीं है उसमें. अबे क्या है कुछ भी तो नहीं हो रहा. डी रोस्ट है ना. डीप रोस्ट छोड़ो स्टार्ट कर देते देख लेंगे बाद में. देख लेंगे जान दे. वापस कर देंगे 15-20 बार. ब्रेक नको येऊ. ब्रेक नाही पाहिजे मला. माझा अभ्यास चालू आहे. समजलं ना लायकी नाही आहे कैसे और वन देना पड़ेगा. हो रही है होता है. हाँ होता है. पण वेळ लागणार थोडासा. हाँ रख दे. और टेबल आधून ठेवून दे. टाइमिंग पाना यार थोडासा वाढवत होता. टोपी काढायची. एक मी नाही आहे आई पण नाही आहे. 3 मिनट. अब 3 मिनट में हो जाएंगी वो. होती अपने आप में. जल नहीं जाना सिर्फ अंदर. नहीं जलती नहीं वो. जलेगी तो नहीं यार. जलती नहीं. मुझे लगता है नरम जलेगी नरम हो रही वो अंदर से. अगर तो जलेगी नहीं वो. मैंने पिज्जा बना के देखा है पर वो बेस जल जाता है क्योंकि बेस वो रेडी होता है. हाँ वो पहले से अब उसको कैसा बेस घर पे बना के अगर डाला ना तो पिज्जा भी 1 नंबर बनेगा उसमें. बनाएंगे. बेस बनाएंगे अपन घर पे. इनकी 15 पोळी रोटी बनते येतात. हाँ अपनी 1 नहीं बन रही. ताई तुमच्या 4-5 पोळ्या बनेपर्यंत आमची 1 पोळी नाही बनून आली अजून. विचार करा बरं केस राहतील का डोक्यावर. अंकलची केस माही वो बन तो रही है पर फूक नहीं रही है. पचका हो रहा है. तेलाची आहे ना ते. हाँ मग तेलाची आहे तर फुकणार नाही का ते. नाही
तव्यावर कोणच असते. एक सेकंड पहले बोल रही है, एक रोटी हमें चाहिए, वो बिना तेल वाली चाहिए हमें एक बार और. बरं मी तुला फुलका ती छोटी बनवते. खजून कोण हो गई क्या? लग तो रहा है वैसे. हो गई खा के देख. मम्मा कुठे गेली? मम्मा मम्मा गेली. मम्मा गेली. तू चालली जाय. बनी नहीं, एक्सपेरिमेंट फेल हो गया. तेल वाली रोटी थी नहीं. हाँ तेल वाली रोटी थी. तेल वाली रोटी थी, वो ठीक से बनी नहीं बरोबर बनली नाही आहे. शेकल्या गेली पण बरोबर बनली नाही. कच्ची आहे, बरोबर बनली नाही. तर तुम्ही पण ट्राय करून पाहू नका. मायक्रोवेव्ह मध्ये पोळी काहीच नाही होत. आम्ही एक्सपेरिमेंट करून पाहिला, फेल झाला. पोळी कच्चीच राहिली. कच्ची पोळी खाऊ नको. आता काय एक्सपेरिमेंट केला तर काही ना काही खाता लागेल ते आम्हाला. बगर तेलाची टाकली आता. एक फुलका टाकला नाही बगर तेलाचा. आपला खाकरा झाला तो पुरा कडक कडक. टेस्टी आहे. खा मग. आता पाहू आता बगर तेलाची पोळी कशी बनते. तर तेलाची पोळी तर पोळी कच्चीच राहिली. बगर तेलाची आता कशी होते काय मी. थोडी थोडी फुगरी आहे. खोल के देखो. हाँ खोल के देखो. नहीं फुगन दे बोले मत. बंद पडलं ते कैसे. अरे पूर्ण जळली. अरे हो गया, तंदूर बनाया क्या तूने? खाकरा बन गया. अरे तंदूर बन गया वो. तंदूर तंदूर पोळी बनली. बगर तेलाची टाकली तर तंदूर झाली. इसमें मस्त ये डालना होता. ए ताई पापड़. ताई तंदूर बनला. पापड पापड म्हटलं तर काय बोलतो. खाकरा. खाकरा बनला का तू? खाकरा खाकरा करू शकतो आपण असा. टेस्टी है ना. हाँ मस्त पैकी मस्त लागत आहे. मस्त ना. तेल वगैरे टाकून ना भिजवायचं. आपलं वाटलं जोडीला काय पण हे कडक झाली पोळी. मस्त. खाकऱ्या टाईप. तिला देत नाही. खाकऱ्यासारखी झाली पोळी पूर्ण. हमारी बदनामी करायचं. हा हे एक्सपेरिमेंट थोडस सक्सेस झालं म्हणजे. सक्सेस झालेला. हा म्हणजे ते 100 पैकी 70%. खाकऱ्याचा उंडा खूप कडक भिजला लागते. आणि करून बघू आपण. पोळी बनवायला गेलो आणि खाकरा बनला. कडक झाली एकदम. चाय के साथ खाने के लिए. हाँ चाय के साथ खाने के लिए एक नंबर. उर्वीला पण आवडली. उर्वीचे 2 दातानच खाते आधी. उर्वी सश्याचे 2 दात. इकडे बा उर्वी सश्याचे 2 दात. अरे एका दोन नको खाऊ, गळ्यात अटकणार. पोळी